हा बोला तुम्ही. हॅलो. तो माईक जरा इकडे घ्या. हॅलो, नमस्कार. माझं नाव योगेश नलावडे. साई. हा बोला बोला. हॅलो. ते बोलतायत. बोला बोला. नमस्कार, मी शांतेश्वर गुमते चंदन विभागातून आलोय. मला सूचना ह्या एवढीच करायची आहे की सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा आपल्या प्रत्येक विभागामध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतो त्यावेळेला पक्षाने केलेले आतापर्यंत कामाची पूर्ण माहिती त्यांना नसते. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण देऊच, परंतु बुकलेटच्या माध्यमातून किंवा प्रिंटच्या बाबतीत जर प्रत्येक कार्यकर्त्याला जी कॉपी मिळाली तर त्याचा अभ्यास करून त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत आपल्या, कारण आपला बहुजन विकास आघाडी फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी सत्ता हासिल करते. आणि या ठिकाणी आपणचं आणि तिन्ही आमदारांचं मी या ठिकाणी खरोखरच कौतुक करतो की संपूर्ण महाराष्ट्रामधल्या 288 विधानसभेमधले जेवढे निवडून आलेले आमदार आहेत त्या आमदारापैकी फक्त हे 3च आमदार असे आहेत की सर्वसामान्यांना त्यांच्या जवळ जाऊन बोलायची संधी मिळते. आज ऑफिसमध्ये गेल्यानंतर एखाद्याला आपली काही अडचण मांडायची असेल तर कोणा पीएची कोणा माणसाची गरज नाही, आपण स्वतः त्यांना बोलवतात आणि त्यांना मांडतात. त्यामुळे आपणबद्दल क्रेज जी आहे युवा तरुणांमध्ये आमच्यामध्ये वाढलेलं आहे. मी आतापर्यंत समाजाच्या शिवा संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं, परंतु आता आप्पाच्या पक्षामध्ये पदाधिकारी म्हणून काम करायची इच्छा आहे आणि आप्पाचं काम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून हे 3 नाही 6ही आमदार निवडून आणून दिल्यानंतर माझी जबाबदारी वाढेल असं मान्य करून आपण शब्द देतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला बहुजन विकास आघाडी कसा वाढेल, जिल्ह्यामध्ये शाखा स्थापन कसे होतील यासाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर करतो. पण ती सार्वजनिक सुट्टी फक्त शासनाच्या कर्मचाऱ्यांना रेग्युलर भेटते, पण आपले जे प्रायव्हेटचे कर्मचारी आहेत त्यांना अर्धा तास किंवा 1-2 तासच फक्त वोटिंगसाठी वेळ भेटतो आणि हा 1-2 तास आणि अर्धा तास आपल्या ट्रॅव्हलिंगमध्ये वेस्ट जातो. त्याच्यामुळे आपला कुठेतरी मतदानाचा जो पर्सेंटेज आहे तो कमी होत आहे. याच्यासाठी कृपया शासनाला काहीतरी विनंती करून हा पर्सेंटेज वाढवण्यासाठी लोकांना पुरेपूर वेळ द्यावा मतदानासाठी, ही माझी फक्त आपल्याकडे विनंती आहे की याच्यासाठी पुढे काहीतरी करावं. योजना केली की आजारी लोक जी घरी असतात त्यांना सुद्धा घरी जाऊन वोटिंग करणं शक्य आहे. ही वोटिंग निर्णायक होतात आणि ती आपल्याला कसं त्याचा टक्का कसा आपल्या वसई तालुक्यामध्ये वाढवता येईल त्यासाठी आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी यासाठी मध्ये सक्षमपणे कार्य केलं पाहिजे असं मला वाटतं. चांगली सूचना आहे. पोस्टल वोटिंग करणारे म्हणजे जे इलेक्शन ड्युटीवर असतात त्यांचं आणि दुसरं आजारी असे पण लोकांनी कळवलं तर आपण त्या दृष्टीने काळजी घेऊ का आपल्या इकडून त्यांची ड्युटी लागलाय किंवा जे आजारी आहेत ते कळवलं तर त्या दृष्टीने आपण त्या विभागातले आपले प्रमुख कार्यकर्ते काम करतील. मी आगाशी दिनेश नवाळकर. माझी अशी एक सूचना आहे की या निवडणुकीच्या कालावधीमध्ये एक सेंट्रल कमिटी असावी. आपल्या पक्षाची कुठे सेंट्रल कमिटी दिसतच नाही. पहिली गोष्ट म्हणजे कार्यकर्ता तात्पडत असतो किंवा एखाद्या गावात गेलं तर त्याचे काहीतरी मागण्या असतात, पोस्टर्स नाहीत, बॅनर्स नाहीत, हे नाही फला नाही. हे तुम्हाला जवळ साधन सामुग्री मिळेल असे सेंटर अपॉइंट केले जातील. लक्षात आलं. साधन सामुग्री आणण्याकरता आजूबाईकडे जा, मुखाकडे जा, त्याच्याऐवजी ते डिसेंट्रलाइज वेगवेगळ्या ठिकाणी आपण ते डेपो दिनेश आपण चर्चा करू. आणखी आगाची अर्नाळा परिसराचं ऐक ना, माझं पूर्ण होऊन देतो तू आगाची अर्नाळ्याचं आहे. पण त्याचबरोबर एक सूचना दुसऱ्यांना करतो का इकडे अशोक मुलात बोलले ऑफिसेस आपल्या पुढे महानगरपालिका पण इलेक्शन लागतील. नुसती ऑफिसेस उघड करू नका, ते खर्चात पण येते. लक्षात आलं का अशोक? लक्षात आलं ना का ते खर्चात पण येते. त्याच्यामुळे आपले जे ऑफिसेस आहेत ते नवीन चालू करताना म्हणजे ते बोर्ड लावलं अमुक लावलं तर अमुक ते खर्चात येते. त्यामुळे सध्याची ऑफिसेस चालू पण केली तरी ते बोर्ड वगैरे सध्या लावू नका. दुसरी गोष्ट अशी आहे, आपण 2 दिवसापूर्वीची बातमी आहे लोकसत्ता किंवा टाइम्समध्ये की आपलं शिट्टीचिन्ह पुन्हा जाते. ते मुकेश सावे, उमेश नाईक आणि मानकर साहेब त्याच्यावर कायदेशीर सल्ला घेतात का जनता पक्षाला शेती निशाणी मिळेल, टीव्हीवर पण
कारण बहुजन विकास आघाडी अडचणी त्याच्यावरचा उपाय काय ते कायदेशीर सल्ला घेऊ. धन्यवाद. चालेल, थँक्यू. बाकी कोणाला काही महत्वाचं इलेक्शन संदर्भात बोलायचं आहे का? इलेक्शन संदर्भामध्ये महत्वाचं कोणाला काही बोलायचं आहे का? आपल्या जवळच्या अध्यक्षांनी इच्छा व्यक्त केलाय 2 मिनिटात त्यांनी आपलं स्टेजवरच्या कोणाचंही नाव न घेता. एकनाथ गरोडा जवळचे एक मिनिट. हा, आपण माझी अशी सूचना होती की माझं नाव बाळा रंजरे, शिवनगर वॉर्ड क्रमांक 68. यादी ज्या वेळी दिली जाते तर एका यादीमध्ये जर 1000 नावं आहेत, त्या 1000 नावामध्ये माझ्या इथे फक्त 100 नावं आहेत, बाकी 900 नावं माझ्याकडे नाही आहेत आणि ती बाजूच्या वॉर्डमध्ये आहेत. पण जे आता आपण करू शकतो तेच करू शकतो, जे नाही करू शकत आता त्याच्याबद्दल आपण असं- वेळ निघून गेल्यावर म्हणजे आहे त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करायचं. बरं. आज पालघर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकी संदर्भात या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीत सर्व पालघर जिल्ह्यातील जागा लढायचा असं ठरलेलं आहे. या ठिकाणी विक्रमगड विधानसभेत आम्ही काम करत असताना अनेक लोकहिताची आम्ही त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. या ठिकाणी आपल्या पक्षाचं त्या ठिकाणी काम केलं, या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं, या ठिकाणी तन मन धनाने त्या ठिकाणी आम्ही काम केलं, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्ही काम केलं. या ठिकाणी जाधव साहेब, राजेशदादा, काशीनाथ दादा, विल्सन दादा यांच्या सहकार्याने आम्ही त्या ठिकाणी विक्रमगड विधानसभेत काम करतोय. त्या ठिकाणी आपण मागच्या निवडणुकीत 22,500 आपल्याला मतदान झालं. त्या ठिकाणी आम्ही काम करत असताना आम्हाला अनेक अडचणी आहेत, परंतु आपले जे आप्पा आहेत, राजेश दादा आहेत, यांच्या सहकार्याने आम्ही त्या ठिकाणी काम करतोय आणि नक्कीच त्या ठिकाणी चांगली परिस्थिती आपल्या पक्षाची आहे. त्या ठिकाणी आपण चांगलं काम करतोय आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्ही त्या ठिकाणी 6 विधानसभा निवडणूक लढवण्याचं जर ठरलं तर त्या ठिकाणी आपण दिलेला उमेदवार आम्ही त्या ठिकाणी त्याच्यात तन मनाने काम करू, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने मी या ठिकाणी सांगतो व थांबतो. धन्यवाद. धन्यवाद. दुमिंद्र बोला 2 मिनिटं. इन बिटवीन कोणाला बोलायचं नसेल वेगळं काय महत्वाचं रिपीट करू. ये सूचना जो है ना लास्ट टाइम आपको भी पता थी कि चैलेंज वोट के बारे में जो अपने कार्यकर्ता पोलिंग बूथ पे जाते हैं, ये हम लोग लास्ट मोमेंट पे हमारे कार्यकर्ताओं को अपॉइंट करते हैं, लेकिन उनको थोड़ा सा इसका नॉलेज नहीं होने के कारण चैलेंज नहीं कर पाते हैं, जिसकी वजह से रात को अपने कार्यकर्ता का मोबाइल लिया, 2 महीने बाद उसको मोबाइल दिया था, आपको पता है. और दूसरा और एक चीज ये है कि जो ये टेंडर लेते हैं, इनको जो अधिकारी को जो खाना और जो मंडप का जिनको काम मिलता है, ये क्या करते हैं, उनका जो टेंडर में अपने को नहीं पता है कि उनको क्या जिम्मेदारी दिया है. लास्ट मोमेंट पे जब 1 दिन पहले पुलिस अधिकारी वो सब आते हैं वहाँ पर, उन लोगों को खाने का प्रॉब्लम होता है, दूसरे दिन भी उनका खाना पहुँचता नहीं है, तो लास्ट मोमेंट पे अपने पे प्रेशर बन जाता है. ये मैं वो जो भी आ रहा होगा उनको बोलूंगा, जो इलेक्शन ड्यूटी पे है उनकी जिम्मेदारी है उनका खाने का बराबर देखने के लिए. और चैलेंज वोट का जो अपने पोलिंग एजेंट होंगे उनकी मीटिंग सावे साहब और ये सब लेंगे और उन लोगों को गाइड करेंगे कि क्या क्या अपने आता है क्या क्या नहीं. तसंच आपण एक दिलगिरी पण व्यक्त करतो. लोकसभेच्या इलेक्शनला सगळ्यांनी कामं केली. मी आमचे नगरसेवक पण आले, आता काही कार्यकर्ते आले. आम्ही असं एक घर न सोडलं की त्याच्या घरी गेलो नाही की मत द्या असं. प्रत्येकाच्या ओटावर प्रत्येकाच्या घरी चढू. सगळे सांगतात कामं तुम्ही करणार, कामं तुम्ही करणार, पण शेवटी मतपेटीत तसं दिसलं नाही. तर मी पहिलं सॉरी बोलतो त्या बाबतीत की तसं का झालं. आता त्यानंतर 3-4 महिने झाले. एक वेळ तो विषय अलग होता, लोकसभेचा विषय अलग होता आणि तसं होते. आता
आम्हाला म्हणजे त्याच्या घरी गेलो ना आम्ही मतं मागायला, त्याने आम्हाला सांगितलं नाही नाही विधानसभेला अप्पा, म्हणजे आमच्या विरोधी पक्षातला, म्हणजे तो इकडे बँकेत कामाला आहे आणि तो आपल्या पक्षाचा आहे, तरी सांगितलं तुम्ही कामं केलेत, आमचे नगरसेवक आहे दिले, तुम्ही कामं केलेत आणि आम्ही तुम्हालाच मत दिलं. पण लोकसभेला त्या लोकांनी नाही दिलं. पण ह्या पहिला मी म्हणजे आता मला सगळं ओळखत असतील किंवा नसेल, मी नंदागरला कॅथलिक मध्ये राहतो, डॉमिनिक रोमा माझं नाव आहे, मी वसई तालुक्यात अप्पाने मला सभापती केलाय. अशा टायमाला मला सभापती केलाय की म्हणजे आम्ही 14 जण होते, त्याच्यात ते सगळे हिंदू होते, एकच कॅथलिक होता तो म्हणजे मी, तरी मला सभापती केलाय. एवढा आमच्या समाजावरती प्रेम केलंय. प्रत्येक कोणत्याच चर्चला दफनभूमी नसायची. माझ्या मूवी म्हणजे जे दफनभूमी होते ते कॅथलिक चर्च होते. अप्पाच्या जेव्हा आम्ही ते सगळ्या चर्चमध्ये जेवढ्या मागणी केली सगळ्या चर्चमध्ये दफनभूमी बांधून दिली. आपल्या नगरपालिकेच्या मार्गातून किंवा जिल्हा परिषद अशी बरीच कामे केली. पण ती कामं मला वाटते लोकांपर्यंत पोहोचत नाही. लोक म्हणजे सांगतात तसं आहे का मला कळत नाही की कामं केली ना मग ते परत आहे ते त्याच मार्गाने चालले कामं करून काम. पण ती आपली कामं माझ्या माहितीप्रमाणे लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही. 10, 20, 30% लोक अशी आहेत ना, 30-40% त्यांना काय माहिती नाही. म्हणजे कोणाला मत द्यायचा किंवा त्यांना फक्त सगळे सांगतात त्याबरोबर वाहत जातात. तर मग मला वाटतं आपण कुठेतरी कमी पडतो. म्हणून ते लोकसभेला त्रास झाला आपल्याला की आपण कुठेतरी आपल्या लोकांना कार्यकर्त्यांना सांगायला त्रास पडतो. आज जसं सगळ्यांनी सांगितलं आजपासून सगळे कामाला लागले. भले निशाणीचं काय आता आपण पण सगळ्यांनी पेपर भले निशाणी आपला उमेदवार कोणी असो. आता सगळ्यांचं म्हणणं मला पण वाटतंय, पण मी आता बोल की आम्हाला अप्पाने आमच्याकडे उभं राहायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात थोडासा जोश अजून वाढतो. पण जे शेवटी आपले नेते मंडळी ठेवतील त्या उमेदवाराचा आणि ते सगळेच आपण सगळे अप्पा आहेत असं समजून कामाला लागूया. आणि फक्त आपल्याला 1 महिना काम करायचं आहे. जर आपण 1 महिना सगळ्यांनी काम केलं म्हणजे दिवसाचे 24 तास तर 5 वर्ष आपलेच आहे. मग 5 वर्ष फक्त 1च महिना काम करायचं आहे. जर का चुकीचं काय घडलं तर मग आपल्याला 5 वर्ष भोगायला लागणार आहे. आणि तशी परिस्थिती मागे झाली आहे. मग आमच्या विभागात काय त्रास झाला तो आम्हाला माहिती. तर मला असं सांगायचं आहे की सगळ्यांनी जाणून बुजून सगळे आपण आहेत असं समजून पहिला आपण आपले सगळ्या कामाला लागून भरघोस मताने आपले उमेदवार निवडून देऊ एवढीच मी इच्छा इथे व्यक्त करतो. जय महाराष्ट्र. जकीर भाई तेरे को बोलने का है बोल. अप्पा, तीनों विधानसभा क्षेत्र में आज के तारीख में तीनों विधानसभा क्षेत्र बोईसर, नाला सुपारा, वसई बहुसंख्या में उत्तर भारतीयों की संख्या बढ़ गई है. जो कि उत्तर भारतीय हमेशा से आपको मानते आए 4 पीढ़ियों से और कुछ स्वार्थी उत्तर भारतीय को छोड़कर. तो साथ ही साथ उनको ये उम्मीद है कि आप उत्तर भारतीय भवन और यहाँ से ट्रेन की सुविधा उत्तर भारत के लिए आपके द्वारा उनको मिले. मैं चाहता हूँ कि इसको अपने चुनावी मैनिफेस्टो में शामिल करें. धन्यवाद. अस्सलाम वालेकुम. आदरणीय व्यासपीठ, हमारे सबके लाडले लोक नेते जनाब हितेंद्र ठाकुर जी, क्षितिज ठाकुर, राजेश पाटिल और तमाम बहुजन विकास आघाड़ी के फैमिली मेंबर और कार्यकर्ते, मैं तो एक ही बात कहूँगा कि इतने हजारों लोग जमा हैं आज इस मीटिंग के अंदर एक SMS के ऊपर, तो ये इस बात की गवाही देते हैं कि हमारा विजय निश्चित है, होते रहेगा. ये बात में कोई शक नहीं. एक बात समझ के चलो, लोकसभा में हमारी हार हुई उसके पीछे बहुत से बातें हैं, उस पर अभी बात करने का मौका नहीं है. इसके पहले के लोकसभा में भी हमने कम वोटिंग दी थी, लेकिन असेंबली इलेक्शन के अंदर अप्पा, क्षितिज और राजेश पाटिल तीनों जीत के आए थे और लाखों 1 लाख वोट से ज्यादा जीत के आए थे. इसके लिए सब कार्यकर्ताओं ने मेहनत की थी. मेरी एक ही तमामों से विनती है कि हर कार्यकर्ता और हमारे श्री हो हमारे मतदाता हो, अपने को आज से आज 20 तारीख है, 20 नवंबर को इलेक्शन है. ये समझो कि मैं खड़ा हूँ इलेक्शन के अंदर, मुझे जीत के आना है. ये पार्टी की फतेह मेरी फतेह है, ये पार्टी का विजय मेरा विजय है. हमको जीत के आना है और जीत के लाएंगे. देखो अप्पा 365 दिन हमको मिलते हैं. अप्पा का लोक नेता पूरे महाराष्ट्र में आप बताओ, अप्पा के साथ में 365 दिन 24 घंटे अप्पा अवेलेबल है. कोई भी आके मिलो, लंगड़ा, लूला, काना, अंधा, अच्छा, गरीब, अमीर, कोई भी धर्म का, हर एक को अप्पा मिलते हैं, हर एक को रिस्पेक्ट देते हैं, हर एक के काम होते हैं. आज जितने अप्पा और क्षितिज के सामने और राजेश पाटिल के सामने जो प्लानिंग है, जो काम है,
को काम गिनाने का वक्त नहीं है कि दादा ने कितने काम सोचे, अप्पा ने कितने काम सोचे, पानी कैसे आया, गार्डन कैसे बने, रोड कैसे बने, क्या था वसई विरार और क्या हुआ वसई विरार, ये बोलने की जरूरत नहीं, ये समझने की जरूरत है। तो मैं इतना ही कहूंगा, आज से काम में लगो, धन से भी इंशाअल्लाह। जैसे कल हमने सोपारी की हमारी मीटिंग ली, कल शाम में जितने कार्यकर्ता थे, मेरी राय यह है कि मुस्लिम समाज, मराठी समाज, गुजराती समाज, बोरी समाज, जितने समाज हैं, हर समाज वाले अपनी मीटिंग लेकर अपने इलेक्शन की बात करें, क्योंकि ये इलेक्शन हमको जीतना है और ये जीत के बताना है कि मुद्दे इलाज का चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है। हमें याद रखो। और फिर फरमाया, फानूस बंद कर जिसकी हिफाजत हवा करे, फानूस बंद कर जिसकी हिफाजत हवा करे। अरे वो समाज क्या मुझे जिसे रोशन खुदाई। बबनदत्त नाईक, हॅलो, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि लाडक्या बहिणींनो, आजकाल काही शब्द अतिशय लोकप्रिय झालेले आहेत, त्यातला एक शब्द लाडक्या बहिणी. पण मला वाटते इकडे जमलेल्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि वसई तालुक्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणी आपल्यालाच मतदान करणार, तर त्याला भाऊ कोण आहे माहिती. नुसतं लाडक्या बहिणी कोण चालत नाही, तर नेमका आपला भाऊ कोण, आपला जवळचा कोण, दादा आपल्या जवळचे, आप्पा जवळचे का आणखी कोण जवळचे हे त्याला माहिती आहे. त्यामुळे वसई तालुक्यातल्या लाडक्या बहिणी आणि भाऊ सगळं आहेतच, हे आपल्यालाच मत देतील अशी मला खात्री वाटते. अलीकडे काय झालंय, आमच्या काळातलं राजकारण आम्ही पाहिलं आहे, खूप राजकारणातल्या निवडणुका पाहिल्या आहेत. पण इकडे बोलणं सोपं आहे, पण रोज पेपर वाचता तर असं वाटतं की हा निवडणूक आहे, एक इव्हेंट आहे, खेळ आहे, युद्ध आहे, का आहे काय. वातावरण एकदम महाराष्ट्रात जर कलुषित झालं तर त्याचा परिणाम आपल्याकडे होतो. आपल्याला सगळं एक नक्की समजायला लागेल, एक नवी पिढी राजकारणात आली आहे, मतदार झाली आहे, एक जुनी पिढी अस्वस्थ बाजूला झाली आहे. या नव्या पिढीला आकर्षित करण्याकरता जे काय करायला लागेल ते आपल्याला केलं पाहिजे, आपण ते करणार आहोत. मला हे माहीत आहे, सगळे वर्तमानपत्र वाचली तर प्रत्येक जण काय म्हणतो, आम्ही विकासाच्या प्रश्नावर निवडणुका लढवतो. मग आम्ही विकास झाल्याच्या तर निवडणूक लढवतो, हा फरक आहे ना दोन बाजूला. आपल्याला कोणाच्यावरही टीका करायची नाही, त्यांची रेषा फोडायची नाही, पण आपली रामरेषा काढायची, ती रेषा आपाप लहान झाली पाहिजे. आहे का निवडणुकीला, आपण निवडणूक जिंकणार आहोत, पण आपण निवडणूक जिंकणार आहोत इकडे बोलतो. इकडे आज बरेचसे चेहरे मला नवीन दिसतात आणि सगळे चेहरे म्हणजे वसईपासून ही मिटिंग जर पत्रात काढून पद्धाशी ठेवली असते तर क्रिकेट ग्राउंडवर घ्यायला लागले. आणि एवढी तुमची ताकद आहे. लोकसभेत आपण एकही जाहीर सभा घेतली नाही. माणिकपूरच्या ग्राउंडवर शेवटची सभा होईल असं आम्हाला वाटलं होतं आणि सभा नाही घेतलं. वातावरण तयार झाल्याशिवाय निवडणुका होत नाही आणि वातावरण तयार करण्याचं काम सभा करतात. सभेत काय फायदा होतो, तोटा होतो, सगळीच मतं आपल्याला मिळतात न मिळतात हा सगळा विषय निराळा आहे. हा सगळा विषय निराळा जरी असला तरी आजच्या निवडणुका जसं राजकारणात म्हणतात साम दाम दंड भेद नीती, या सगळ्या गोष्टींचा अवलंब करायला लागेल. ज्या ज्या गोष्टी समोरचे लोक करतील त्याचा अवस्था पाहून पुढे पडलं पाहिजे. आणि आप्पा तुम्हाला राजकारणाचा आम्ही काय सांगायचं, राजकारणाची व्यूहरचना, राजकारणाचे आखाडे आराखडे हे त्यातला महाराष्ट्रातले लोक तुम्हाला ओळखतात. वसईच्या लोकांना ओळखायला सांगायची काही गरज नाही. हे सगळे जे तुमच्याकडे पत्ते आहेत ते सगळे 52च्या 52 पत्ते ह्या वेळेला टाकायला लागतील. ही निराळी निवडणूक आहे असं समजायला लागेल, पण निराळी असली
तरी आम्ही जिंकणार आहोत हा विश्वास आपला सगळा देण्याकरता आजची सभा आहे. बऱ्याच दिवसांनी एवढा मोठा समुदाय बघितला आणि नेहमी बोलायची सवय असलेला माणूस असता की खूप बोलत जातो. बोलायला महिनाभर पडला, खूप शांत आहे. निवडणुकीत विजय पराभव होतो, मोठे मोठे लोक पडले, मोठे मोठे महारथी अध्यक्ष पडले, तिकडे आपली काय कथा. वातावरण मिळालं आणि वातावरण निळं असला, आताही असलं निळं वातावरण, पण वातावरण निळं असलं तरी हा वसई तालुका आहे. थोडासा फायदा करता जर आपण मत देणार असू तर आपण लोकशाही जे म्हणतो, आम्ही सुशिक्षित तालुका जो म्हणतो त्याचा आपल्याला विचार करायला आहे, गंभीरपणे विचार करायला आहे. शेवटी हा तालुका, वसई तालुका, पालघर तालुका, जिल्हा आता सगळेच सुशिक्षित झाले. आपल्या तालुक्यातले जवळजवळ 15,000 दीपावलीच्या शुभेच्छा देतो. ही दीपावली आपल्याकरता आणखी पुढची एक दिवाळी येऊ द्या. 1 महिन्यानंतर दिवाळी संपल्यावर एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आई युद्धानीपासून प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द पुढे करतो. नायगाव हे काँग्रेस पक्षामधून आज ते आपल्या बहुजन विकास आघाडीमध्ये कार्यकर्त्यांसह प्रवेश करत आहेत. मी आप्पा दादा आमदारांना मी आपल्याला विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी मफलर देऊन या ठिकाणी स्वागत करावे. बहुजन विकास आघाडीचा नायगाव आणि घोषणा द्या. बहुजन विकास आघाडीचा अप्पा 2 मिनिट. अप्पा 2 मिनिट में विकास आघाडीच्या या मीटिंगसाठी सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार मित्र, मीडिया, किसी के सहारे होते ये पता नहीं लगता. आज या ठिकाणी मी आपला काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु जेवढ्या निवडणुका झाल्या तेवढ्या निवडणुकांपेक्षा ही निवडणूक मला थोडीशी सोपी वाटते. बहिणींना विनंती करतो की भाऊ आपल्याला साडी चोली देईल, त्यावेळेस भावाला ज्या वेळेस आपण करंज्या बनवलेल्या असतील, काय ज्या भाकरी बनवलेल्या असतील, त्या फरसा पुरणपोळ्या बनवलेल्या असतील, त्या पुडीच्या बरोबर बहिणीने देखील एक भावाला शिट्टी द्यावी आणि ती वहिनीला द्यायला सांगावी, जेणेकरून बहीण आणि वहिनी या दोघ्या जणी शिट्टी वाजवतील तर आपल्याला काही जास्त त्रास घ्यावा लागणार नाही. मला एवढीच विनंती करायची आहे की या ठिकाणी आपल्याला 6चे 6 उमेदवार कसे निवडून येतील त्याच्यासाठी प्रयत्न करायचे. या ठिकाणी खोटं मतदान होतं, खरं मतदान होतं, याच्यापेक्षा आपल्या कार्यकर्त्यांनी सकाळी 7 वाजता जेव्हा आपण बूथवर जातो, 7:30ला मतदान सुरू होतं, तर 5:30 वाजेपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक नेत्याने बूथवर थांबलं पाहिजे. पण आपण काय करतो, 11:30
11 वाजेपर्यंत आपलं मतदान झालं आणि आपण निघून जातो आणि जो मधला काळ संध्याकाळ चालतो तो आपण आराम करतो आणि तो आपण जेव्हा आराम करतो त्यावेळेला हरामखोर आपल्याला झोपवून ठेवतो. म्हणून आराम न करता मतदानाच्या दिवशी आपण अख्खा महिनाभर 2 महिन्याची मेहनत करतो ती फक्त 2 तासात वाया घालवतो. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती करतो, बघा आप्पाची ताकद ही आपली ताकद आहे. आपण आप्पा नेहमी म्हणतो पाऊस पडतो हा पाऊस देखील इथे ढाकून पडतो. या ठिकाणी मला एवढीच विनंती करायची आपल्या तिन्ही आमदारांना, तर तिन्ही आमदार साहेब आपण या ठिकाणी शेतकरी वर्ग फार अडचणीत आलेला आहे, तर त्वरित तहसीलदार प्रांत कलेक्टर यांना सांगून शेतकऱ्यांचे ताबडतोब पंचनामे करायला सांगा अशी मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपल्या तिन्ही आमदारांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपल्याला आपले बोईसरचे आमदार राजेश पाटील साहेब आपल्याला संबोधित करतील असे जाणवले. मी घोषणा देतो, माझ्या मागे सर्वांनी जोरात घोषणा द्यायची. बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, हितेंद्र ठाकूर आगे बढ़ो, हितेंद्र ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या बहुजन विकास आघाडीची महत्वाची बैठक आज या ठिकाणी आयोजित केली आहे. या बैठकीला उपस्थित आपले सर्वांचे, आपले आप्पा युवा आमदार आदरणीय क्षितिजदादा, माजी खासदार बलिराम जाधव साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बबनशेठ नाईक साहेब, सगीरबाई, जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय राजेंद्र पाटील साहेब, भावनाताई नागेश पाटील, माजी जिल्हा प्राध्यक्ष काशीनाथदादा, माजी महापौर रुपेश जाधव साहेब, नारायण मानकर साहेब, प्रभाकर पाटील साहेब, नागेश पाटील साहेब, उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर आणि समोर बसलेले माझे सर्व बहुजन विकास आघाडी परिवाराचे सर्व बंधू आणि भगिनी, आजी माझे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व पत्रकार. खरं म्हणजे आपण आज बहुजन विकास आघाडीचा एक मेळावा घेत असताना एक अशी वेळ आपल्या समोर आलेली आहे की ज्या नेतृत्वाखाली आपण संपूर्ण आयुष्यभर या वसई तालुक्याच्या पालघर जिल्ह्याची विकासाची धुरा आपण सांभाळली आणि ज्यांच्या नेतृत्वाने आपण मगाशी फिलिप मस्तान साहेबांनी सांगितलं आपले खूप सिनियर कार्यकर्ते आहेत ज्यांचं वय आज 85च्या वर आहे. आज आपण त्यांना सुद्धा वाटते का तुम्ही निवडणूक लढलं पाहिजे आणि इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय आपण निवडणूक लढली पाहिजे का नाही लढली पाहिजे. आवाज कमी येतो. आपण निवडणूक लढली पाहिजे का नाही लढली पाहिजे. पाहिजे ना. आपण तुमच्याशिवाय आम्ही कल्पना करू शकत नाही. जेव्हापासून बहुजन विकास आघाडी वसई विकास मंडळापासून परिवर्तन झाली आणि आम्ही आपल्या छत्रछायाखाली जेव्हा काम करायला सुरुवात केली आम्हाला तुमची खूप सवय पडली. तालुक्याचा विकास झाला, अजून होणार. जिल्ह्याचा विकास झाला, अजून चांगले चांगले उपक्रम येणार. पण तुम्ही आणू शकता. तुमची नजर, तुमची दृष्टी आणि तुमच्यामध्ये असलेली भेदकता जी कामाच्या दृष्टीने समाजाच्या पर्यावरणावर करणारे, लोकांवर परिणाम करणारे जे आहे, जर तुम्हीच नसतील तर हे सगळं व्यर्थ आहे. म्हणून तुम्हाला आम्ही सर्वांच्या वतीने तुमच्या मी जाहीर पाया पडतो आणि विनंती करतो का तुम्ही या वेळेला वसई विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी. सगळे येऊ शकत पण मी तुमच्या समोर विकास हा आपला ध्यास. या वसई तालुक्यामध्ये आज पाण्याची गंगाली. मला बरेचशी कार्यकर्ते फोन करतात, नगरसेवक माझे आपले फोन करतात, साहेब आम्ही नळाचं ओपनिंग करायला गेलो का विरोधक येतात, आमच्या पुढे जाऊन तिथे फोटो काढतात आणि सांगतात आम्ही पाणी आणलं. पाणी कोणी आणलं? आपण आणलं ना. 2002 साली जेव्हा 4 नगरपालिका होत्या, पंचायत समिती, 72 ग्रामपंचायती असताना विलासराव सरकार, विलासराव देशमुख साहेबांचं सरकार हे गडगड असताना एका मताची गरज होती, आप्पा जिकडे जाणार तिकडे ते मत जाणार, ते सरकार बनणार अशी परिस्थिती होती.
आणि त्यावेळेला आपली सूर्या टप्पा 1 ची 100 एडमिटची योजना ही मंजूर झाली नव्हती आणि 10% त्याची लोकवर्गणी भरणं अपेक्षित होतं. त्यावेळेला आपण सांगितलं जो माझी योजनेला मंजुरी देणार सरकारला माझा पाठिंबा राहील. आणि मला आठवतंय की सभापती असताना मी स्वतः आणि 4 नगराध्यक्ष मुख्य साहेब, मला वाटतं मानकर साहेब पण आपण होता, नाईक साहेब होते आणि अजय कोकणे साहेब, 4 नगराध्यक्ष आणि आम्ही आणि वसई तालुक्याच्या बाजूने जे जे प्रश्न होते ते मांडण्यासाठी स्वर्गीय R.R. पाटील आबा ही आपली भूमिका घेऊन विलासराव देशमुख साहेबांसमोर मांडत होते आणि एका दिवसामध्ये ती योजना पाण्याची मंजूर केली. ते पाणी आपण सगळ्यांना पाचतोय. ते विरोधक आहेत तर ते पण तेच पाणी पितात. आणि तुम्ही काय केलंय? वाढीव टप्पे मंजूर केले, सूर्या टप्पा 2 योजना मंजूर केली. आता पुन्हा एक NGP योजना त्याचे 180 MMDचं पाणी आज वसईमध्ये आलं, पूर्व भागामध्ये पाणी आलं. संपूर्ण चाळ वस्ती जे त्या लोकांना पाणी मिळायला लागलं. ही गंगा ही आपण आणली, विरोधकांनी आणली नाही, आपण ठासून सांगितलं पाहिजे. आज मगाशी मानकर साहेबांनी एक उल्लेख केला की रस्ते, हे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होणार आहेत. म्हणजे हायवे टू वसई, बापांना फाटापासून त्यांनी उल्लेख केला, वसईपर्यंत सातिवली वसई, वसई फाटा वसई, नालासोपारा ते निर्मळ, विरार फाटा ते अर्नाळा, प्लस तिवरी राजवली ते भोयदापाडा आणि वर्धमान ते गावराईपाडा, हे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे 7 होणार आहेत. उड्डाण पुरवणार ते मानकर साहेबांनी सांगितलं. ही जी भूमिका आहे, ही जी काम करण्याची आपणचं विजन आहे, सरकार कोणाचं पण असो ठासून काम करणार एकमेव महाराष्ट्रामध्ये नेता असेल तो म्हणजे आपले आप्पा. कोणाचं सरकार असो. आणि आपल्याला जो जेव्हा ही 2019 साली कोरोना आला, 20 साली, तेव्हा कोण होतो? विरोधक आता ते निघालेत बाहेर निवडणूक आल्यात म्हणून. एकाने तरी लोकांना जाऊन जेवण दिलं का? एकाला तरी ऑक्सिजन दिलं का? एकाला तरी बेड उपलब्ध करून दिलं का? हे कोणी केलं? हे बसलेल्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपण जे नेतृत्वाखाली दिलं, बहुजन विकास आघाडी सर्व नेत्यांचे आज मार्गदर्शन केलं. तेव्हा कोण नाही सांगायला? तेव्हा आपण होतो. आज आपला वसई तालुका म्हणजे आपला परिवार आहे. तिथे असलेला प्रत्येक नागरिक हा आपला आहे आणि त्याची काळजी घेणं ही आपण स्वतःची जबाबदारी समजतो. म्हणून आपण या गोष्टी केल्या. तेव्हा विरोधक कोणी नव्हतं सांगायला. म्हणून आज पालघर जिल्ह्यामध्ये आपली ताकद आहे. आपण 6 निवडणुका लढवतोय. आपण खूप चांगली गोष्ट तुम्ही केली. आम्ही पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा फिरत असताना आम्हाला जाणवत आहे की तिथले असलेले आपले पक्ष संघटना याला बळ द्यायचं असेल, काशीनाथ दादा आहेत, बळीराम जाधव साहेब आहेत, आपले चेअरमन राजेंद्र पाटील साहेब आहेत किंवा विल्सन अंकल आहेत, आपले नाना, अंकुश दादा, रणजित, खूप सारी मंडळी या ग्रामीण भागामध्ये जातात आणि जात असताना तिकडे लोकांच्या ज्या ज्या अडचणी त्याच्यामध्ये अगदी समोर राहून मी दर सोमवारी शुक्रवारी पालघरला असतो आणि ते लोकांचं येणं जाणं खूप असते. आणि म्हणून आपण एक चांगले स्वतःची मदत केली त्या पालघर जिल्ह्यामध्ये आपली ताकद नक्कीच वाढेल. आणि म्हणून आज ही निवडणुकीची सभा आहे. आज इथे आपल्याला ज्या ज्या पद्धतीने निवडणुका लढवायच्या त्याचे सगळ्यांनी आपल्याला हे मार्गदर्शन केलं. परंतु काही जबाबदाऱ्या युवकांना सुद्धा आपण दिल्या पाहिजे. युवकांनी सुद्धा पुढे येऊन घेतल्या पाहिजे. माझं आव्हान आहे, राजकारण खूप सुंदर आहे, राजकारणामध्ये आलं पाहिजे. खास करून जे नेतृत्व आपल्यासाठी चांगलं काम करतं, आपल्या तालुक्यासाठी चांगलं काम करते, ते म्हणजे आपले आप्पा आहेत. आपण सोबत जास्तीत जास्त तरुणांनी यावं असं मी जाहीर आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये आपला विजय अतिशय चांगला होईल विश्वासपूर्ण सांगतो, ती मला खात्री आहे. आणि या पालघर तालुक्यामधला जो माझा भविष्याचा मतदारसंघाचा भाग आहे, त्या भागामध्ये अशक्य वसई तालुक्याचा जो माझा भाग आहे, या ठिकाणी पण आपण आपल्या नेतृत्वाखाली सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन सोबत घेऊन एक चांगलं काम करण्याचे प्रयत्न केलेला आहे. एक चांगली बांधणी कार्यकर्त्यांची सगळी मजबूत आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विश्वासाच्या जोरावर मी आपण शब्द देतो की बोईसर विधानसभा मतदारसंघ पण आपण त्याची चिंता करू नका. वसई विरार ते येईल पण बोईसर पण येईल आणि त्याच्यामध्ये उर्वरित 3 मतदारसंघ जे पालघर, डहाणू, विक्रमगड याच्यामध्ये पण आपली पक्ष संघटना चांगली मजबूत आहे. आपण निश्चितच या ठिकाणी उमेदवार देण्याची भूमिका ती अशीच ठेवा.
त्यांना सुद्धा बळ मिळेल एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. आपले विचार प्रकट करतील. इथे उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्याच आपल्या नेत्यांनी वेगवेगळ्या कामांबद्दल उल्लेख केला. परत ते सगळी कामं मी बोलत आहे, बराच टाइम झाला आणि मला वाटतं इकडे बाबा तुमचं भाषण ऐकायला सगळीकडे जमलेलं आहे. विधानसभा 3 इलेक्शन मी बघितले स्वतःची. त्याच्या आधी वसई तालुका डिलिमिटेशन होण्याच्या आधी एक मतदारसंघ आणि पप्पाच्या टायमाला लहानपणी आपलं खेळ मजा म्हणून इलेक्शनचा प्रचार वगैरे आम्ही फिरले. म्हणजे आमच्या घरातले सगळेच, मी चिकू मॉन्टी वगैरे इकडे आहेत, बाकी सगळी घरची मुलं. एक वेगळं वातावरण त्या टायमाला. म्हणजे आधी काँग्रेसमध्ये, त्याच्यानंतर चष्मा निशाणी, मग शिट्टी, मग ती शिट्टी पळवली, मग रिक्षा, मग परत शिट्टी. इकडे कोणीतरी प्रश्न विचारलेला की शिट्टी गेली का काय. त्याची काळजी करू नका, ते मुकेश काका, उमेश काका, ती जी टीम आहे, अजू काका, ते बघून गेले. 3 विधानसभा माझे बघत असताना प्रत्येक टाइमेला प्रचार बदलत गेला. आणि ह्या गेल्या 5 वर्षामध्ये खास करून म्हणजे जे सगळे लोक बोलत होते, असं कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती नसेल ज्याला पप्पांनी पदावर बसवलं नाही. आज महत्वाचे मुद्दे काय तर आपले मुस्लिम समाजाचे नेते मुस्लिम समाजाबद्दल बोलतात आहेत, कॅथलिक समाजाचे नेते कॅथलिक समाजाबद्दल बोलतात आहेत. म्हणजे ह्या 5 वर्षामध्ये असं काय झालंय की लोक विकासाचे मुद्दे सोडून की मी माझ्या समाजामध्ये, ठीक आहे लोकसभाला वेगळा विषय होता, विकास काय पद्धतीच होती. लोकांची अपेक्षा काय आहे? रस्ता गटर पाणी झालं पाहिजे, हॉस्पिटल झालं पाहिजे, शिक्षणाबद्दल. ती मुलगी मगाशी फोनवर खेळत बसलेली, तिच्या भविष्याबद्दल कोण बोलते आहे का? आज अख्ख्या देशातलं किंवा राज्यातलं राजकारण तुम्ही बघा, कुठल्याही पक्षाचं मी नाव घेणार नाही. ते टी व्ही लावला का कोणतरी काय मागतायत, आरक्षण मागतायत, जाती धर्म, कुठली डोक्यावर टोपी घातलाय, ती अशी घातलाय का अशी घातलाय, त्याच्यावरच. म्हणजे एवढं सकाळी टी व्ही लावलं, युती आघाडी तिसरा फ्रंट का जे असेल ते, कोणीही विकास कामावर आज बोलताना मला तरी दिसत नाही. आणि दिसत असेल तर मला सांगावं. 400 पार मध्ये मॅनिफेस्टो मध्ये दोन्ही बाजूला काय होते आहे कोणाला माहिती. आता महाराष्ट्र राज्याची निवडणूक, मॅनिफेस्टो मध्ये मुद्दे काय आहेत आहे कोणाला माहिती आहे का? कोणाला माहिती? हा बोलले तुम्ही काय? ते 100% आपण जिंकणार. तुमच्या आशीर्वादात एवढी लोक जमल्यात, फक्त एक मेसेज. जिंकायची भीती अजिबात नाही. हे जे मी बोलतोय, ह्या मुलीचं भविष्य आपण काय घडवून जाणार आहे. आज एक दिवशी आपल्या सगळ्यांना वरती जायचं आहे. आपण जे आज करतोय ते पुढच्या पिढीसाठी करतोय. सिनियर सिटीजनच्या काय वेगळ्या अपेक्षा असतील, महिला इकडे लाडक्या बहिणी, भवनचेट बोलले की एवढ्या मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी, सध्या लाडके भाऊ सगळे बाजूला आहे. ते बंकस मध्ये तो जोक फिरत होता, भाऊजींची क्वार्टरचे 10 रुपये वाटले आणि ते 10 रुपये लाडक्या बहिणी झाले, त्या लाडका भाऊजी नाराज झालेले. हे कोणतरी जोकवर व्हॉट्सअपवर काहीतरी त्या दिवशी मला कोणतरी बोलतो. 50,000 रुपये लाडक्या बहिणीला लोन म्हणून मदत केली पाहिजे. व्यवसाय करण्यासाठी 1500 रुपयाची भीक
आम्हाला नाही पाहिजे. द्या ना 50,000 रुपये लोन आणि मला अभिमान वाटेल. वेगवेगळे व्यवसाय म्हणजे अख्खं घरचं फायनान्स सांभाळणारे कोण तर आपल्या लाडक्या बहिणी, त्यांना आपण 1,500 रुपये देतो आणि अपेक्षा करतो की ते मतं टाकतील. हे कुठले धंदे चालू आहेत? कोण लाख रुपये देतोय, कुठली योजना, कुठली तरी योजना आम्हाला लाख रुपये मिळाले, कोण सांगते 1,500 रुपये मिळाले, कोण सांगते 2 महिन्याचे ऍडव्हान्स दिलेले आहेत. तरी लक्षात ठेवा काय चाललंय. आपल्या भविष्याबद्दल किती पक्ष बोलतात हा मोठा प्रश्न आहे. सगळीच कामाबद्दल मला वाटते चर्चा झाली. जिल्हा म्हणून आपले आमदार साहेब म्हणजे जिकडे डोकं खायचं होतं तिकडे पप्पांचं डोकं खाल्लं, जिकडे मला त्रास द्यायचं होतं तिकडे मला त्रास झाला. मुंबई युनिव्हर्सिटीचं सब डिव्हिजन, कृषी विद्यापीठ, त्याच्यासाठी सेक्रेटरी बरोबर आमदार साहेबांची भानगड झाली. त्यांच्या पोराला काही कृषी विद्यापीठ टाकायचं का? कोणासाठी करतात? आपल्या जिल्ह्यासाठी करतात. मंत्र्यांच्या मीटिंग असतील, माझा अख्खा 25-15चा फंड पळवलाय बाबा. अख्खा 25-15चा जो निधी आहे 5 वर्षाचा तुम्ही पत्र काढून बघा. 100% पैसे ते आमदार साहेबांनी ग्रामीण भागामध्ये कुठे कुठे रस्ते करायचे असेल, काय करायचं असेल, तो 100% माझा फंड आमदार साहेबांनी पळवला. आणि आनंद आहे, अजिबात कंप्लेंट नाही आहे की महापालिकेच्या हद्दाच्या बाहेर जिकडे फंडाचं अडचण असते, जिकडे खरोखर गरजेचं आहे आणि शासनाकडून जो लिमिटेड फंड मिळतो. किती फंड पळवतात तुम्ही दरवर्षी? मला 5 करोड. 5 वर्षाचे 5 करोड म्हणजे 25 कोटी माझे यांनी पळवले. आनंद आहे, अजिबात कंप्लेंट नाही. ह्या पद्धतीने आपले सगळे लोक मध्ये नगरसेवक असतील, जिल्हा परिषद मधले असतील, पंचायत समिती मधले असतील, ग्रामपंचायतीतले असतील, मिळून मिसळून की हे माझे मी देणार नाही आणि हे माझं आहे म्हणजे किल्ले इकडे तू कसा काय देणार ना मी कसं काय येणार, असं न करता एक चांगल्या टीमवर्कमध्ये. आणि मला तर हे बारकेसारखे कामामध्ये इंटरेस्टच नाही आहे. सोपाराचं हॉस्पिटलचं ओपनिंग इकडे नयन काकांनी सांगितलं, उद्घाटन करायला विरोधक पोचतात आणि दुसरं कोणीतरी सांगितलं की 35 वर्षामध्ये काय कामं झाली नसं विरोधक बोलतात. माझं तर जाहीरनामाने कुठली तरी एक लाईन पकडा. एकदम उद्घाटनाला येऊ नका, उद्घाटनाला नाही म्हणजे कामं झाले, किंवा दुसरी लाईन पकडा की 35 वर्षामध्ये काहीच कामं झाली नाही. एकच लाईन पकडा ना, जी कामं झाली ती त्यांनी केली आणि नाही झाली ती आम्ही नाही केली. वसई तालुक्यामध्ये आमदार किती आहेत माहिती आहे कोणाला? किती आहेत आमदार? गलत गलत. शिक्षक मतदारसंघ कोण आहे? ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सी. टीचर्स कॉन्स्टिट्युन्सी मध्ये आमदार कोण आहे? स्थानिक स्वराज्य संस्थावरून निवडून आलेले आमदार कोण होते? एक मला आवडते की सगळ्या विरोधाची अपेक्षा आपल्याकडेच आहे, फक्त उद्घाटनाला त्यांना आमंत्रण देतात, बाकी अपेक्षा आपल्याकडेच आहे. जे चांगलं झालं ते आपण केल्यानं, जे वाईट झालं ते आपल्याकडेच ते अपेक्षा करणार. म्हणून त्याच्याबद्दल कोण चर्चा पण करत नाही बाकीच्या लोकांबद्दल. आणि माझी कंप्लेंट पण नाही. सगळे मित्र आहेत, शिक्षक मतदारसंघ असतील, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सी असतील, आपलं स्थानिक स्वराज्य तर ठीक आहे, आता माझीच झालं सगळे 4 वर्ष 4.5 वर्ष प्रशासनच बसलेले, ते पण चूक आपली. आता हायवे ते सेंट्रल गव्हर्नमेंटकडे, तर हायवे चांगला नाही असं कोणतरी एक पत्रकार युट्यूबवाला की नाही आमदार हितेंद्र ठाकूरने काय केलं, हायवे कसं काय करा. आता पप्पा मला वाटते पुढच्या वेळेस डिलिमिटेशन होणार आहे. मी ह्या टायमीच्या विधानसभाचं काय बोलत नाही, पण 2029 मध्ये लोकसभा मला वाटते आपल्याकडे येणार आणि जे उपस्थित असणार. तर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्ही पुढच्या डिलिमिटेशन जर गेले तर नक्कीच हायवे आपले जास्तीत चांगले होतील ही माझी अपेक्षा आहे. इकडे सगळेच ताकदीने कामाला लागतात, म्हणजे इलेक्शनला तुम्ही काय करावं हे एवढ्या वर्षापासून मी बघतोय, म्हणून त्याच्याबद्दल नाही ध्यान देणार नाही काय हे देणार. एक फक्त अरुण जाधव, नरेश जाधव परवा सोपानाला मीटिंग झाली आहेत का?
जुन्या पद्धती कसे ते बोलत बसलेले आणि मला मनापासून आवडलं. आता कसं आहे ते व्हॉट्सॲप, सोशल मीडिया, फेसबुक हे झालंच पाहिजे. पण त्यांची सूचना होती परवाच्या दिवशी सोपारला मीटिंगमध्ये होतं की डोर टू डोर. आपल्या एवढे कार्यकर्ते वसई तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये कुठल्याच पक्षाकडे नाही. डोर टू डोर आपण एक नंबर होऊ शकतो. ते तिकडे पोहोचू शकत नाही, ते व्हॉट्सअप फेसबुक सगळं करू शकतात. डोर टू डोर प्रत्येक माणसाला आपल्या कार्यकर्त्यांनी भेटलं पाहिजे. त्या परिसरामध्ये त्या विभागामध्ये कुठली कामं गेल्या 15 वर्षामध्ये झालेली आहेत ती लोकांपर्यंत, त्या परिसरातली त्या कामं लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. एवढीच त्यांची सूचना मला आवडली. ह्या पद्धतीने आपण म्हणजे जुने जे तिकडे विषय पण निघालेला की ते भाताचं पोस्टरला लावून चिटकवायचे आम्ही असं ते बोललेले. आणि मला लक्षात आहे, मी तर खूप लहान होता, आकाशीला वगैरे शाळेतून येताना मी ते बघितलं आपले पोस्टर जे ह्याला लावायचे. तर डोर टू डोर मला वाटते जर आपण केलं त्याच्यात कुठलाही पक्ष आपला डोर टू डोर मध्ये, कारण की सगळ्यात जास्ती कार्यकर्ते आपल्याकडे जेवढी विनंती करतो आपल्या सगळ्यांना भेट होईलच ह्या 1 महिन्यामध्ये. एवढंच आपलं 2 शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र. ह्याचा किशोरचा बर्थडे आहे. किशोर, बहुजन विकास आघाडीच्या पक्षातर्फे तुला हॅपी बर्थडे. कुठे किशोर? हा, हॅपी बर्थडे सगळ्यांतर्फे. आणि नंतर पार्टी कुठे देणार ते पण डिक्लेअर करू ना. जेवण कुठे ठेवलंय? आचोळा लिंक रोड येथून 35 लोकांचा बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश होत आहे. बहुजन विकास आघाडीचा दादा तुम आगे बढ़ो, अब्बा तुम आगे बढ़ो. आपलं खंबीर नेतृत्व आप्पा आपल्याला या ठिकाणी मागे आजच्या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असलेले आपले सर्व आदिवासी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत चे पदाधिकारी, आपले दोन्ही आमदार, उपस्थित बंधुभगिनी, कार्यक्रम चांगला झाला, थोडा लांबला, ठीक आहे. कार्यक्रम म्हटलं आणि तिन्ही मतदारसंघातील पालघर जिल्ह्याचे काही महत्वाचे पदाधिकारी हे सगळे इकडे उपस्थित राहिले. थोडी वेळ होता पण मनापासून बरं वाटते. एका मेसेजवर आपण सर्व मंडळी मध्ये असलेली, बाहेर मी आलो त्यावेळी सगळे बसलेले तेवढे उपस्थित झाले. आणि कुठेतरी ट्रक टेम्पोने आणलेले लोकनायक आपले कार्यकर्ते जे वर्षानुवर्ष काम करतात, ते नव्याने जॉईन झाले, अशी सगळी मंडळी आहे इकडे. खरं तर गेल्या वेळी इलेक्शन झाल्यावर मग गेल्या वेळी एक एन्काउंटर स्पेशालिस्ट आणलेला क्षितिजच्या विरुद्ध. काय कळत नाही मला, पण क्षितिज
गोष्टीच्या विरुद्ध काहीतरी वेगळं करण्याचे मनसुबे, आणि मी गेल्या वेळी क्षितिजला सांगितलेलं का हा माणूस बरोबर नाही, ह्याला जर वेळ पडली गपची पकडायची झाली तर मी असलेला बरा. मला क्षितिजनी सांगितलं का लढेल तर सोपाऱ्यातून, नाही तर मला काय लढण्याची काय फार इच्छा वाटत नाही. ते गट्स लागतात, ते गट्स दाखवले, ते परत गेले, ते परत काय दिसले नाही. आता काहीतरी वेगळं दाखवायचं म्हणून आपल्याच नेत्याचं पुढ्या भरपूर सुटल्या. ते सनी देओलचा डायलॉग आहे ना, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, जसं सोमवार, गुरुवार, 15, 17, 20, 22 अशा तारखा पण डिक्लेअर हे समोरचेच करत होते सगळे, आणि समोरचेच विचारत होते. मग इतके जाणार बरोबर, तितके जाणार वगैरे नानाच्या हातात, राजूनानाच्या बरोबर. मी फक्त एकच विचारायचा, जाणार 10 नाही 12 जाणार, 20 नाही 25 जाणार, 50 नाही 55 जाणार. एखादं नाव तर सांगा ना, कोण कोण जाणार आहे ते. तुम्हाला कोण बोललाय? स्वप्न यांना पडली, झोप तुमची उडवली. एक स्टेटमेंट तरी आलं का माझं या सगळ्या दिवसात? क्षितिजचं आलं, राजेश पाटलांचं आलं, स्टेजवर बसलेल्या कोणत्या नेत्यांचं आलं का? कारण धूरच नाही मिळत तर आग लागलेली कुठे नसणार आहे. धूर तर किमान पाहिजे होता ना. आज खरं तर नाना स्वतः येणार होते त्यांचं मुंबईचं, आणि ते परत एक सांगतो हा, खास करून प्रेसला, का बाबा तो दांडी मारली, नाराची मुळे घरी राहिले वगैरे वगैरे वगैरे. छापण्याच्या अगोदर फोन करा, नाहीतर माझा फोन कॉल बघा, नाहीतर माझे फोन कॉल बघा. 2दा बोलणं झालंय माझं, 2दा बोलणं झालंय. लक्षात आलं का अमुक कारणाने मी बाहेर आहे बाबा ना. त्याच्यामुळे बाकी सगळं कोण काय होते, लोक किती होते, एका मॅसेजवर किती आले, काय आले, ते तुम्ही बाजूला ठेवतील. आणि नाना कसे नाही ह्याच्याबद्दल नाना प्रश्न विचारते. नाना प्रश्न विचारत बसू नका, आम्ही सगळे कामाला लागलो. इकडे राजाची अगदी 2002च्या पाण्यापासून अविश्वास ठरावाचा विषय, एका मताकरता मिळालेले पैसे, जनरल सीटवर त्यावेळी राजेश पाटील सभापती होते. मानकर साहेबांनी होणारे उड्डाण पूल, वसई, पालघर, म्हणजे बहुतेक पालघरमध्ये, डहाणूमध्ये आपल्या इकडचे जे जुने लोक राहतात ते तिकडे राहतात, त्याच्यामुळे सगळ्यांना मानकर साहेब फक्त कलेक्टर ऑफिस नाही, जातीपाती सगळ्या इकडेच आहेत. मग ते आगरी असतील, वंजारी असतील, वाडवळ असतील, भंडारी असतील, रुडू असतील, आणखी कोणते असतील समाज, ते आदिवासी समाजाचे. लक्षात आले की नाही? सगळे जाती गोष्टी नात्यातले असल्यामुळे त्यांच्याकरता तिकडे होणार. आपण आपल्या पाईपलाईन ब्रिजनी पालघरला जातो, त्या वैतरणा नदीवर, तो देखील ब्रिज झालाय. आपल्या इकडूनचे सगळे ब्रिजेस अख्ख्या तालुक्यातले, राजांनी सांगितल्याप्रमाणे कॉन्क्रीट रोड. आता जिल्हा परिषद शाळा ज्यावेळी रेवांच्या मुलांनी प्रश्न काढला त्यावेळी मला वाटलं का ते वर्गाबद्दल बोलतोय, तर ती जिल्हा परिषद शाळा देखील आपल्याकडे ते सगळं झालं. सगळ्यांच्या त्या जिल्हा
वर्ष शाळेच्या नजदीकच्या काढताना त्याचबरोबर क्षितिजच्या वाढदिवसाकरता 25 कोटीचा चेक मिळाला. मानकर साहेबांनी थोडी चुकीची माहिती दिली. ते 250 कॉटचं नाही मिळत, ते 400 कॉटचं हॉस्पिटल आहे. मानकर साहेब क्षितिजच्या वाढदिवसाच्या वेळी ज्या हॉस्पिटलचं भूमिपूजन केलं ते 400 कॉटचं आहे आणि त्याला 250. ती चुकी आमचीच होती, तुमच्यासारखी आम्ही पण त्यावेळी थोडे अज्ञानात होतो. बोलताना 250 कोटी मिळाले बोललो, ते शासनाकडून मान्य करून घेतलं का शासन 250 कोटी देईल. त्यातला 25 कोटीचा चेक 9 जुलैला मिळाला आपल्याला आणि 10 जुलैला क्षितिजच्या वाढदिवसाच्या दिवशी भूमिपूजन करा. पुढे ते सगळे हजर होते, जिंदाबाद मुर्दाबाद करायला होते, सगळं होते. पण फॅक्ट ही आहे, इकडे क्षितिजने अपेक्षा व्यक्त केली का विकासावर कोण बोलतोय, टोपी कोण कसं घालतो, कोण कोणत्या टिळा मोठा लावतो का बारका लावतो, मग कोणत्या कलरचा लावतो, कोणत्या कलरचं आणखीन कपडा घालतो, झब्बा घालतो का टोपी घालतो, चर्चा यात चालल्या. विकासाच्या बाबतीत आपण बोललो. आज 7,000 कोटीपेक्षा जास्त हे जे ब्रिजेस, कॉन्क्रिटीकरणचे रस्ते, रिंग रोड, मेट्रो सकट, म्हणजे भाईंदर वैतरणा गाडीवर म्हणजे भाईंदर आणि वैतरणा गाडीवर दोन्हीवर ब्रिज, इकडूनच मेट्रो नाही पण भाईंदर गाडी रोड पण मेट्रो पण. रिंग रोड 7 मीटरचा करायचा, त्याच्यामध्ये जमिनीवरून मेट्रो करायची म्हणजे जेणेकरून ती लवकर होईल. ते 7,000 कोटीच्या वर ही कामं आणि त्याचबरोबर जो सिविक आहे तो आता अर्नाळ्यापर्यंत वसईला बाहेर निघेल, सोपाराला निघेल, विरारला येण्याकरता अर्नाळा आणि पुढे मग पालघरपर्यंत. ही सगळी जर कामं पकडली तर 40,000 कोटीच्या वरती कामं आपण पास करून घेतले. आपण फक्त विकासावर बोलू. लोकसभेच्या इलेक्शन बद्दल झालं एक समज, गैरसमज, आता मुस्लिम कुठे जाणार नाही, आता कॅथलिक कुठे जाणार नाही वगैरे वगैरे त्याचा देखील उल्लेख झाला. पण प्रत्येकाने एक विचारच केला पाहिजे का आपण काम करणारे बद्दल कुठेतरी आपण कमी बोलतो. इकडे चांगल्या काही गोष्टी सूचना आल्या, काही सूचना चांगल्या आल्या का आपल्या पेजवर सगळी कामं टाका आणि दुसऱ्याला ते फॉरवर्ड करता येतील. आपल्या कार्यकर्त्यांनी त्या टॅग करावे किंवा कार्यकर्त्यांनी आपल्या पेजवर ते डाउनलोड करून टाकले तर आपण लाखो लोकांपर्यंत आपली कामं पोहोचतील. इकडे MSCBच्या बाबतीमध्ये अंडरग्राउंड लाईन असेल, 4 सबस्टेशन असतील, दुसरी जी कामं आहेत रखडलेली ती सगळी करून घेतली तर ते भूमिपूजन झाली. एक दोघांचा जागेचा प्रॉब्लेम आहे, तर जागेचं झालं. सतपाळा असेल किंवा कोणतं सुरक्षा सिटी असेल किंवा SDI असेल, एकीकडे मारंबळला चालू केलं, आपण भूमिपूजन केलं. पोलीस आहे, सगळी होती, पास करून घेतला. टेंडर निघाला म्हणजे हे जे बोलतो आपण का ती टेंडर निघाली, ही सगळी आहेत ना. आपण जाहीरनाम्याच्या तुम्ही जे अपेक्षा व्यक्त केला का जाहीरनामा वेळेत आला पाहिजे. जाहीरनामा अगदी फोटो सगळं कोणता रस्ता, कोणती ब्रिज, कोणतं सबस्टेशन, कोणतं अमुक, कोणतं तमुक, म्हणजे वाचायला कमी लागावं. हे तुम्हाला येत्या 4-6 दिवसामध्ये कसं मिळेल ते बघतो का, जेणेकरून तुम्ही कार्यकर्ता लोकांपर्यंत पोहोचता. मतदार याद्या असतील, ज्या ज्या सूचना केल्या त्या लिहून घेतलेल्या आहेत त्या परत आम्ही बघून घेऊ सगळे त्या सगळ्या मंडळींबरोबर बसून आणि ज्या चांगल्या आणखी योग्य सूचना आहेत त्याची अंमलबजावणी 100% आपण निश्चितपणे करू. माझ्या उमेदवारीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर गेल्या वेळी इलेक्शन झाल्यावर मी डिक्लेअर केलं मी इलेक्शन मध्ये सिंपती मिळवण्याकरता किंवा मतं मिळवण्याकरता बोललो नव्हतो का यावेळी निवडून द्या, पुढच्या वेळी मी उभा असं बोललो नव्हतो. निवडणूक झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मी बोललो का पुढच्या वेळी उभा राहिला कारण कोणी राहील काय फरक पडतो.
मेरे सवाल हितेंद्र ठाकुर अरे बाबा मी वया करताना एक झालं. अरे अजून 36 वर्षाचा आहे मी. अरे अजून 36 वर्षाचा आहे मी, वया करताना रिटायर होतो. आमचे कोणाचे कोण उद्या तिथपर्यंत तुम्हीच राहा. आणि पिढ्या चालली, तुमची पण चालू द्या, तसं राहू द्या ना, राहू द्या. हमारे मुस्लिम समाज में ना मौलाना साहब आगे रहते और पीछे सब मुक्ति दे रहे थे. अगर मौलाना साहब ने गलती की ना तो वो पीछे से बोल जाता है गलती है, मतलब वो तो मौलाना उसको दुरुस्ती करता है. अगर सामने बैठा हुआ अगर उसको लुपा दे बेटा तो लिया नहीं जाता है. आपका हाउस में रहना लाजमी है, जरूरी है, ये सबकी मांग है. आपले 3 आमदार असणार आहेत वसई तालुक्यातून आणि वाढवायचे कसे ते आपण बघू. कसे वाढवायचे ना, कसे वाढवायचे ते पण आपण बघू. मग आणि मी एक टाकतो, कळलं, भावना कळल्या, भावना पोचल्या. ठीक आहे बघा, हा ठीक आहे, ऐकलं सगळ्यांचं. चला खरोखर मी स्वतः नशीब, मला कोणती पोस्ट मिळते ना ह्याच्यापेक्षा प्रेम महत्वाचं असते. आणि मी नशीबवाला आहे, मी नशीबवाला आहे, एवढं प्रेम मिळालंय. अहो आजच्या तारखेमध्ये ऐर आणू नका आणि 56 भोगचं जेवण असेल लग्नामध्ये तरी जायला कोण तयार नसतात. आणि त्यावेळी तुम्ही या प्रकारचं एवढंच सांगतो, आयुष्यभर हे प्रेम तुमचं आमच्यावर राहील, या पद्धतीनेच काम करू. इकडे लोक विरोधक काय बोलायचे ते बोलून द्या, पण सुदैवाने तुमच्या आमदारांचं कोणी दुसरे पण लोक ह्याच्यात खोके बिके ह्याच्यामध्ये कधी नावं नाही आली आजपर्यंत. गेल्या 5 वर्षामध्ये मी खरोखर सांगतो का, मी रिझल्टच्या अगोदर आणि इलेक्शन नंतर डिक्लेअर केलं मी पुढच्या वेळी
गेल्या 5 वर्षाची जी काही राजकारणातली स्थिती बघितली, ती स्थिती बघितल्यावर एक लक्षात येते, आम्हाला शर्मा वाटतात का? आम्ही कुठे कार्यक्रमाला, लग्नाला गेला तो कोणतरी बोलेल का, ओ खुके, काय नाही, सगळे माझ्या बरोबर असतात. विधान भवनामध्ये जे आमदार ना, तुम्ही बघितलं असेल, टीव्हीवर बघितलं असेल, पेपरमध्ये ऐकलं असेल का, कुठे लग्नाला गेले, कुठे गेले ना, तर लोक आले 50 खोके सबकू चोके. बघितलं असेल तुम्ही. आपल्याबद्दल कोण बोललं नाही, बोलणार कसे? त्या धंद्यामध्ये आयुष्यात पडलो नाही. आयुष्यामध्ये त्या उपद्व्यापामध्ये, म्हणजे मी एकदा विधान भवनात भाषण केलंय, सगळ्यांना मतं दिलं रिलेशनवर. पक्षाला नाही, प्रत्येकाची रिलेशन आहे माझं. प्रत्येकाला दिल्या, पण एकाने पण छाती टोकपणे उभं राहून सांगावं का 2 पैशाचे कधी व्यवहार केले मी नाही. तर आपल्या पुढचे जे आमदार आहेत, विलास तरे होता, त्यावेळी विलास तरेला देखील इन्स्ट्रक्शन होती, क्षितिज आणि विलास तरे. आता राजेश पाटील झालाय, तर राजेशला पण सांगितलं का या फालतू गोष्टीमध्ये, म्हणून तर तो युनिव्हर्सिटी करता झगडा करू शकतो, म्हणून तर तो 5 कोटी दरवर्षीचे क्षितिजचे पळवू शकतो. क्षितिजचे पळवले त्याच्यामध्ये काय नाही, इकडे खर्च करायचे का ग्रामीण भागात खर्च करते, शेवटी आपल्याच मतदारसंघात खर्च झाला, आमदार आपलाच आहे. पहिली टेंडर पण निघाली ना, ती त्याच्या पालघर मतदारसंघातली MMRDAची जी कामं बिमं बोललं ना, त्यातली सगळी टेंडर पहिला तिकडे का, राजेश्वर राहून ना मजबूत तिकडे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये निवडून आलेला, त्याच्यामुळे जास्त मदत त्याला. आमचे मार्जिन जास्त असते की बाकी कोणते इलेक्शन काय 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 त्याच्यावर नाही, तर त्याचं काम वाढावं त्या दृष्टीने आपण इकडे बघतो. इकडे आपल्या जिल्हा परिषद मेंबर भावनाताईंनी सांगितलं का चांगल्या प्रकारे काम करतात, चांगल्या प्रकारे अप्रोच आहे. बरं वाटते ना, आपल्या पक्षातला एक मुलगा चांगल्या प्रकारे, त्याच्याबद्दल जर 4 गोष्टी चांगल्या आल्या तो कुणालाही चांगला. राजेशचा मला अभिमान वाटतो. आणि त्याचा पैसे पळवण्याचा त्यांनी काही त्याच्या घरात तर नेले नाही, त्याच्या मतदारसंघात नेले. कित्येक वेळा मला पण सांगतो, तू काय हे काम माझं टाका, टाका. कारण का संपूर्ण ग्रामीण आपल्या इकडे आपण महानगरपालिकेतून काहीतरी कामं करू शकतो, पण तिकडे जिल्हा परिषदेचं, इकडे बबनशेठ बसलाय, काशीनाथ बडवे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, यांना माहिती आहे की जिल्हा परिषदेचं बजेट काय असते, बरोबर की नाही? बरोबर. तर त्या मनाने आपण फार चुकी आहे. अगदी लाख 2-2 लाखाकरता भांडणारे जिल्हा परिषदेचे मेंबर मी बघितलं. भांडणारे म्हणजे त्यांच्या कामाकरता, तेवढ्या रुपयाच्या कामाकरता. आता थोडे वाढले असतील, दुसरं काय. पण निश्चितपणे आपण चांगल्या प्रकारे काम करू. आपला पक्ष मजबूत आहे, मजबूत राहील. नशीबवाला आहे मी बोललो त्याप्रमाणे, आणि चुकीच्या ह्याच्यामध्ये कुठे आलं नाही. शेवटी विरोधकांकडे काय बोलायला नसलं ना, तर या पद्धतीच्या वावड्या सगळ्या उठवणार, सगळं प्रचार साहित्य, मुक्त प्रचार साहित्य आलं तर ते पोचवण्याची जबाबदारी कोण घेणार? आपल्या स्लिपा कोण पोचवणार? आपले मतदारांपर्यंत कोण पोचणार? आपलं जे काय पब्लिसिटीचं साहित्य असेल ते लोकांपर्यंत, हा विचार करा. आपल्या बूथवर गर्दी होता कामा नाही. गेल्या वेळी बघितलं ना, तर आपल्या बूथवर गर्दी फार होती आणि बाजूच्या बूथवर गर्दी कोण नाही, त्याच्यातच सगळी खुश होती. तुम्ही बूथवर गर्दी करू नका. इकडे सांगितलं तसं सकाळी 7 बळीराम जाधव बोलले ते 5:30, 2 तास मध्ये अजिबात नाही. काय खायचंय, चहा खायचाय, तो येता जाता धावते राहा. बूथवर गर्दी किती आहे त्यापेक्षा आपण लोकांच्या घरोघर किती पोहोचलो, त्या दिवशी वोटिंग किती काढतोय. तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही जी वोटिंग काढतील ना आता, त्यातली 80%, मग तो कोणही असो माणूस, सर्वसामान्य माणसाला ज्यावेळी तुम्ही घरून जाऊन मतदान केंद्रापर्यंत पोहोचवता, त्यातले 80% खात्रीशीर समजा, किमान 80% खात्रीपूर्ण समजा का ती आपल्याला मतं मिळतात. तर त्याच्यामुळे मतं काढणं हे महत्वाचं आहे. या सगळ्या जबाबदाऱ्या तुम्ही घ्या.
बाकीचे कामं करण्याची, अन्य गोष्टी, दुसऱ्या गोष्टी, तिसऱ्या गोष्टी सगळ्यांची जबाबदारी आम्ही घेतो आणि थांबत असताना एकच सांगतो, वसईचा आमदार मी. सगळ्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था आहे डावीकडच्या दरवाजामधून. एक विनंती आहे की पहिला आपल्या महिला भगिनींना त्या ठिकाणी